गेले 10 वर्षात खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे. सहकारी महिला आहेत आणि महिलेने महिलेचा मान सन्मान राखला पाहिजे. त्यामुळे त्या विषयावर साहेब काही भाष्य करणार नाही. आश्वासन द्यायला लागत नाहीये. हे विजन घेऊन मी माझ्या मतदारांपर्यंत जाते. या अगोदरच आम्ही काम चालू केलंय. काहीतरी प्रोडक्ट्स तयार करणं किंवा इकडे म्हटलं जसं महत्त्वाचे प्रकल्प अडकून पडले ते पूर्णत्वाकडे नेऊन इकडचे गाव कसे सधन होते. नमस्कार, मी साईनाथ गावकर. आपणा सर्वांचा कोकणशाहीच्या मुलूक मैदानमध्ये स्वागत करतो. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि अर्थात सर्वांचं लक्ष लागून राहिलंय ते आमरड जिल्हा परिषद मतदारसंघाच्या निवडणुकीकडे. या मतदारसंघातून दीपलक्ष्मी पडते या निवडणुकीच्या रिंगणात आहे, ज्याला मागील 17 वर्षापेक्षा अधिक प्रशासनातला, राजकारणातला आणि समाजकारणातला अनुभव आहे. आपल्या सोबतीनं स्वतः पडते मॅडम आहेत. मॅडम, खरं तर कोकणशाहीच्या या मुलूक मैदानमध्ये आपलं स्वागत करतो. आपण जिल्हा परिषद अध्यक्षपद देखील भूषवलेलं आहे आणि अशा पद्धतीचा उमेदवार आजच्या घडीला आमरड जिल्हा परिषद मतदारसंघातून उभा आहे. पुन्हा एकदा जिल्हा परिषदची निवडणूक लढवावी असं का वाटलं? जिल्हा परिषद निवडणूक हे एक विजन आहे. आतापर्यंतचा 17 वर्षाचा कार्यकाळ बघता जिल्हा परिषदमध्ये अध्यक्षपद भूषवलं, त्याचा निश्चित ह्या मतदारसंघात वापर करावा आणि सर्वप्रथम या मतदारसंघातील सर्व माझे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे आभार मानेन की त्यांनी स्वतःहून मागणी करून एक जबाबदारी दिली, एक आश्वासन दिलं, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि आजपर्यंत सर्व पदाधिकारी माझ्यासोबत, मी त्यांच्यासोबत आहे, मी त्यांच्यासोबत त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालते. सर्व महायुतीचे पदाधिकारी माझ्या सोबत आहेत आणि त्यांनी जो विश्वास दाखवला आणि त्यांनी जी मागणी केली की या मतदारसंघातून मॅडम तुम्ही उभ्या राहा आणि यातून हा प्रवास सुरू झाला. खरं तर ना मॅडम, तुमच्या संपूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघात फिरत असताना एक गोष्ट माझ्या देखील कानावर आली. अशा बऱ्याच गोष्टी होत्या ज्या आपण जिल्हा परिषद अध्यक्ष पदाचा कार्यकाळ भूषवत होता आणि त्यावेळी या ठिकाणी काही विकास कामं तुमच्या माध्यमातून, तुमच्या एका सहीनं म्हणा, आदेशानं म्हणा, झालेलं आमच्या कानावरती आलं. नेमकं ते काय विषय आहे तुम्हाला या मुलाखतीच्या निमित्तानं जाणून घ्यायचं? खरंय, म्हणजे हा प्रचारासाठी फिरत असताना माझ्यासाठी सुद्धा काही गोष्टी नव्याने कळल्या. म्हणजे जिल्हा परिषदला अध्यक्ष असताना अध्यक्ष हा कुठल्या एका जिल्हा परिषद मतदारसंघाचा म्हणून नसतो, तो संपूर्ण जिल्ह्यातील 50 मतदारसंघ हे सांभाळण्याचं काम जिल्हा परिषद अध्यक्षाचं असतं. त्या ठिकाणी गावातील प्रत्येक घटकांपर्यंत पोचणं तो एका कार्यकर्त्यांच्या मर्यादित नसतो, तो पदाधिकाऱ्यांचा मर्यादित नसतो, तो सर्वांचा असतो. सर्व पक्षातील लोकांसाठी सुद्धा त्यावेळी काम करण्याचे काही निर्णय घ्यावे लागतात आणि त्यावेळी तसे निर्णय घेतले. आणि आज कुठेतरी खरोखर मी परमेश्वराचे आभार मानते की ते उपयोगी पडले की या मतदारसंघामध्ये मग ती वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून असतील, शैक्षणिक सेवेच्या माध्यमातून असतील, घराघरापर्यंत जाणारे वाटांच्या पाय वाटांच्या माध्यमातून असतील, रस्त्यांच्या माध्यमातून असतील, दुग्ध शर्करा योग म्हणजे आत्ता आमदार साहेब या ठिकाणी निवडून आले आणि 1 वर्ष झालं आमदार साहेबांनी जेवढी कामं केली त्या कामांच्या माध्यमातूनच मी प्रचारासाठी फिरते. निश्चित मॅडम, खरं तर कुडाळ मालवण या विधानसभा मतदारसंघाचे आमदार निलेश राणे झाले त्यापासून खऱ्या अर्थाने या विधानसभा मतदारसंघात विकास होतानाचं चित्र आम्हा माध्यमांना देखील दिसतंय. खरं तर मॅडम, पुन्हा एकदा महायुती म्हणजे शिवसेनेकडनं आपण निवडणुकीच्या रिंगणात आहात, महायुतीचे अधिकृत उमेदवार आहात. आपल्याला ही संधी मिळाली पुन्हा एकदा आणि जबाबदारी देखील पक्षाकडून, आमदार निलेश राणेंकडून, आपल्या वरिष्ठांकडून. या संधीकडे आणि जबाबदारीकडे तुम्ही नेमकं कसं पाहता? महायुतीचे सगळे सहकारी नौखे नाही आहेत. ज्या सगळ्या सहकाऱ्यांसोबत आतापर्यंतचा प्रवास एकत्रच झालाय, त्यामुळे मला तो कुठे म्हणजे तो कधी बॅलन्स करावा लागला नाही की त्यांनाही बॅलन्स करावं लागलं नाही आणि मला हा कधी चढ उतार जाणवलाच नाही.
आम्ही सगळेजण एकत्र होतो, एकत्र आहोत, भविष्यातही आम्ही एकत्र राहू, एकसंघ काम करू. नक्कीच मॅडम, रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य या तर जिल्हा परिषदेच्या काही मूळ कामांमधली यादी आहे किंवा ही कामं करायचीच आहे. परंतु ह्या आमरड विधानसभा मतदारसंघातील प्रमुख समस्या तुम्हाला नेमक्या कुठल्या वाटतात, ज्या आपल्या माध्यमातून सोडवल्या जाऊ शकतात? प्रमुख समस्या म्हणजे या भागामध्ये काहीतरी रोजगार निर्मिती व्हावी. रस्ते, पाणी, वीज हे कामं होतच राहणार. महिला उत्स्फूर्तपणे माझ्या प्रचारासाठी सहभागी होत आहेत. बचत गट हे आपण प्रत्येक वेळी इलेक्शनच्या माध्यमातून टार्गेटवर असतं, पण त्याही पलीकडे जाऊन मला काहीतरी करण्याची या ठिकाणी खूप तळमळ आहे. मला या ठिकाणी काम करण्याची इच्छा आहे आणि निश्चित शाश्वत असं काहीतरी काम करू. 5 वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर गावागावामध्ये, प्रत्येक गावामध्ये दीपलक्ष्मी पडते लक्षात राहतील. आमच्या माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, होत्या, किंवा तुम्ही पुन्हा राहा अशी मागणी होईल. इथपर्यंत काम करण्याची संधी परमेश्वराने दिली आहे आणि ती मी नक्की पार पाडेन. क्या बात आहे. खरं तर मॅडम, तुमच्यातला हा आत्मविश्वास आहे ना, तोच कुठेतरी विजयापर्यंत आणि मताधिक्यानं विजयापर्यंत घेऊन जाणारा हे अधोरेखित करेल मी. पहिल्या 100 दिवसामध्ये या मतदारसंघातील कुठल्या प्रमुख समस्या मार्गी लागलेलं चित्र पाहायला भेटेल? आता आम्ही खरं तर कुडाळात येत असताना त्या बडगावपर्यंत रस्ता एकदम गुळगुळीत आहे आणि त्यानंतर इथं पोहोचेपर्यंत आता पुढचे अजून या मतदारसंघात आपण तर पायाला भिंगरी लावून अक्षरशः पिंजून काढलेला आहे, पण आम्हाला थोडासा रस्त्याचा प्रॉब्लेम वाटला. तुम्ही पहिल्या 100 दिवसामध्ये कुठल्या समस्या मार्गी लावल्या? मी निवडून आल्यानंतरचा आपण 100 दिवसाचा आराखडा मागताय. नक्कीच. पण तुम्हाला सांगू इच्छिते साईनाथ साहेब, या अगोदरच आम्ही काम चालू केलंय. साहेब ज्या दिवशी निवडून आले त्या दिवशी साहेबांनी काम सुरू केलं नाहीये. त्याच्या अगोदर 2 वर्ष साहेबांनी काम चालू केलंय. तेव्हापासून आम्ही या मतदारसंघामध्ये गावागावामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न चालू केलाय विकास कामांच्या माध्यमातून. आम्ही येऊन आश्वासनाच्या माध्यमातून काही केलं नाही. आणि साहेब, इकडे तुम्ही रस्ते, वीज, पाणी ह्या सगळ्या गोष्टी बघताय. गेले 10 वर्षात खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे. कुठचंही काम झालं नाहीये. एक पायवाट, एक रस्ता मला दिसत नाहीये की 10 वर्षात झालेला. तो बॅकलॉग भरून काढण्यासाठीचं नियोजन, तो आराखडा आमच्या आमदार साहेबांनी केव्हाच तयार केलाय. आम्ही फक्त वर्कआउट करतोय. नक्कीच मॅडम. आता खरं तर या चर्चेला पुढे घेऊन जात असताना विकास, तुमचा एकूणच या मतदारसंघाचा असलेला अभ्यास आणि अर्थात जिल्ह्याचा असलेला अभ्यास, कारण आपण जिल्हा परिषद अध्यक्षपद भूषवलेलं आहे, हे सर्व आमच्या सर्वांच्या समोर देखील आहे. आपल्या समोर आता खरं तर निवडणूक आहे, त्यामुळे हा प्रश्न विचारणं क्रमप्राप्त आहे. आपल्या समोर जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यांचं आव्हान तुम्हाला वाटतं का? हा आधी प्रश्न साहेब, मुळात ह्या प्रश्नावर मी विचारच केला नाही. कारण माझं काम करण्याचं एक ध्येय आहे. समाजकारण हा माझा ध्यास आहे. आदरणीय नारायणराव राणे साहेब यांच्याकडे मी जेव्हा पक्षप्रवेश घेतला आणि तेव्हापासून आजपर्यंत त्यांच्या सोबत राहिले. कारण मला माझं समाजकारणातून मला राजकारण करायचं आहे. समाजकारण हा माझा 75% समाजकारण आहे असं म्हणायला हरकत नाही. लोकांमध्ये राहणं, लोकांची कामं करणं हा माझा ध्येयवेढा प्रवास इथपर्यंतचा झालेला आहे. आणि ह्याचं कुठेतरी अनुकरण मी ह्या राणे कुटुंबाकडून घेतलेलं आहे. थोडंफार आपण ज्यांच्यासोबत राहतो, ज्यांच्यासोबत वावरतो, त्याचा पगडा कुठेतरी पडतो, त्याचं प्रतिबिंब कुठेतरी उठतं. बरोबर, त्यांच्याकडून घेण्यासारख्या खूप गोष्टी आहेत कुटुंबाकडून. आता मी निलेश राणे साहेबांसोबत आमदार झाल्यापासून त्यांचा जो प्रवास जवळून बघतोय, खरोखर अविस्मरणीय असे काही क्षण मी अनुभवले. जिल्हा परिषदला अध्यक्ष काळ जेव्हा मी अनुभवला तेव्हा संपूर्ण सत्ता होती, तशीच केंद्रात सत्ता होती, राज्यात सत्ता होती. आपले राणेसाहेब पालकमंत्री होते. आणि आता सुदैवाने जो मला कार्यकाळ, मला जी संधी मिळाली आहे ही चांगली मिळाली आहे. पुन्हा आपली राज्यात केंद्रात सत्ता आहे, पालकमंत्री आपले आहेत. नितेश राणे साहेबांकडे दिलेलं कुठचंही काम आपलं थांबत नाहीये. महायुतीचे नेते सगळे आपल्या सोबत आहेत. त्यामुळे मी या प्रश्नांकडे लक्षच दिलं नाहीये.
कारण माझ्या त्या सहकारी महिला आहेत आणि महिलेने महिलेचा मान सन्मान राखला पाहिजे. त्यामुळे त्या विषयावर साहेब मी काही भाष्य करणार नाही. आणि मी माझं जे काही ध्येय ठरलेलं आहे, विकास कामं करणं, लोकांमध्ये राहून काम करणं, एवढं मी माझं ध्येय पूर्ण करणार आहे. विकासाचा मागोवा घेणं हेच आपलं एकमेव ध्येय आहे. मॅडम, आमच्याकडनं खरं तर शुभेच्छा आहेत आपल्याला तुमच्या या विचाराला देखील. अगदी मुलाखतीच्या आपण शेवटाकडे येतो. सर्व ह्या विभागातील मतदारांना नेमकं काय आवाहन कराल? कारण महायुतीच्या अजून 2 जागा या ठिकाणी म्हणजे पंचायत समिती स्तरावरती या लढवल्या जात आहेत. पंचायत समितीचे उमेदवार, आपण देखील जिल्हा परिषदचे उमेदवार म्हणून नेमकं काय सर्व मतदारांना आवाहन कराल? मतदारांचे पहिल्यांदा आभार मानेन की या सर्व मतदारांनी मला या मतदारसंघात स्वीकारलं. पदाधिकारी कार्यकर्त्यांसहित मतदारांचे आभार मानण्याचं काम आणि ते कर्तव्य आहे असं मी समजते. जो 10 वर्षाचा जो बॅकलॉग भरून काढायचा आहे तो माझ्या नेते मंडळींच्या विश्वासावर पूर्ण होणार याची मला खात्री आहे. व त्या विषयावर की त्या अजेंड्यावर मी विकास कामं कशा पद्धतीने करणार हे मी मतदारांपर्यंत पोहोचवते. माझा जो जिल्हा परिषदचा अनुभव आहे तो अनुभव निश्चित येणाऱ्या काही दिवसात आपल्याला पाहायला मिळेल. महिलांचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, रस्ते, पाणी, वीज हे प्रश्न असतील, हे सोडवण्याचा मी निश्चित प्रयत्न करेन असं मी त्यांना प्रत्येकाला सांगते. आणि हे सांगत असताना इथे ट्रान्सफॉर्मरचे काही प्रश्न होते ते आम्ही अगोदरच या काळात काही प्रमाणात सोडवण्यासाठी सुरुवात केलेली आहे. मी मगाशी म्हटलं तसं आमदार निलेश राणे साहेबांनी ज्या दिवशीपासून ही मतदारसंघाची धुरा हातात घेतलेली आहे, कुडाळ मालवण विधानसभा, त्या दिवशीपासून मला असं वाटतं की माझ्या सहित माझे सर्व जिल्हा परिषद सहकारी जे आत्ता उमेदवार आहेत ते सुद्धा या निवडणूक प्रक्रियेला सामोरे जाताना कुठेतरी सिक्युअर आहेत की त्यांची एक बाजू खंबीरपणे आमदार साहेबांनी उचलून धरलेली आहे. त्यांना कुठचंही आश्वासन द्यायला लागत नाहीये. हे विजन घेऊन मी माझ्या मतदारांपर्यंत जाते. मॅडम, खरं तर अजून एक शेवटचा आणि महत्वाचा माझा प्रश्न आहे. कारण की आपली संपूर्ण चर्चा राणे कुटुंब, निलेश राणे आमदार ह्या सर्व गोष्टींवरती केंद्रस्थानी राहून पुढे जात असताना पाहायला भेटतंय. आपण जिल्हा परिषद अध्यक्षपद भूषवलंय. राणे कुटुंबातील प्रत्येक सदस्य हे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण नेहमी काम करतानाचं चित्र आम्ही देखील पाहिलंय. या मतदारसंघामध्ये दीपालक्ष्मी पडतेंच्या अर्थात गळ्यामध्ये विजयाची बाळ इकडच्या मतदारांनी टाकल्यानंतर हे संपूर्ण राणे कुटुंब आणि दीपलक्ष्मी पडते या सर्व मतदारांच्या पाठीशी कशा पद्धतीने उभं राहिलेलं चित्र पाहायला भेटेल, हे चित्र आम्हा सर्वांना पाहायचं आहे. म्हणून ते बुद्ध म्हणून आम्हाला दाखवा आणि सांगा. आत्ता जे प्रकल्प या भागात अडलेले आहेत बरेच वर्ष, ज्या प्रकल्पामुळे या गावाच्या विकासात निश्चित भर पडणार आहे, विकास कामं होत राहणार आहेत. मी म्हटलं तसं इकडच्या महिलांचे प्रश्न सोडवणं याचा अर्थ महिला सक्षमीकरणासाठी काही ध्येय धोरणं करणं, त्यांना एकत्रित करून त्यांनी इकडे काहीतरी प्रोडक्ट्स तयार करणं किंवा इकडे म्हटलं तसं महत्वाचे प्रकल्प रखडून पडले ते पूर्णत्वाकडे नेऊन इकडचे गाव कसे सधन होतील, इकडच्या गावातील रस्ता, वीज, पाणी ह्या समस्या कशा दूर केल्या जातील याच्यावर माझा पूर्णपणे फोकस असणार आहे. आणि त्याचा मी पाठपुरावा आदरणीय आमदार साहेब, पालकमंत्री साहेब, महायुतीचे सर्वच नेते मंडळी यांच्या माध्यमातून मी पूर्ण करणार आहे. आणि ज्यावेळी तिकीट आम्हाला मिळालं, जिल्हा परिषदचा प्रवास सुरू झाला, तेव्हाच आम्हाला आमचं व्हिजन फिक्स ठरलेलं होतं. इव्हन प्रवास सुरू होण्यास पूर्वी सुद्धा आपल्याला जिल्हा परिषदला सामोरं जायचं आहे. त्यासाठी आमच्या महायुतीच्या नेत्यांचं एक विजन ठरलेलं होतं. आपल्याला विकास कामांचा मुद्दा घेऊन पुढे जायचं आहे. 10 वर्षाचा बॅकलॉग पूर्णपणे भरून काढायचा आहे. त्यामुळे आमचं विजन पक्कं आहे आणि त्या प्रकारेच आमची वाटचाल असणार आहे. आणि निश्चित आमच्या कामाची सुरुवात ही आमच्या आमदार साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून निश्चित सुरळीत आणि सुखाची होईल एवढी मी अपेक्षा करते. खरं तर या प्रचारच्या तोफा अवघ्या काही
2 दिवसामध्ये शांत होतील. आपलं शेड्यूलही तितकंच बिझी आहे, परंतु कोकणशाहीच्या मुलुक मैदानमध्ये आपण पूर्ण वेळ दिला. या मतदारसंघाचं विजन आपण कोकणशाहीच्या माध्यमातून सर्व मतदारांपर्यंत मांडलात. त्यामुळे मी अगदी मनापासून आपल्याला मुलुक मैदानच्या मंचावर धन्यवाद देतो. या मुलाखतीमध्ये सहभागी झाला त्याबद्दलही धन्यवाद देतो. आणि आपल्या पुढील वाटचालीला म्हणजे 7 तारीखला मतदान आहे, 9 तारीखला विजयाचा गुलाल उधळला जाणार आहे. त्यामुळे या दोन्ही तारखांसाठी आभारभर शुभेच्छा ऍडव्हान्स मध्येच देऊन ठेवतो. थँक्यू. पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद या मुलाखतीत सहभागी झाला. आपण मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणचं. धन्यवाद.